Welcome, students, in the new lesson of science in the world of stars. Part 1. Students, in 6th standard, you have learned about galaxy. What is a galaxy? A group of innumerable stars and their planetary systems are together called as a galaxy. म्हणजे आकाशात असंख्य तारे व त्यांच्या ग्रहमालिका आहेत आणि त्यांच्या या समूहाला दीर्घिका म्हणजेच गॅलेक्सी असे म्हणतात हे आपण पाहिलेले आहे. The Milky Way is the galaxy in which our solar system is located. आणि आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेत आहे तिला आपण आकाशगंगा म्हणजे मिल्की वे असे म्हणतो. Now, the Milky Way includes many stars, clusters of stars, nebulae, clouds of gases, clouds of dust, dead stars, newly born stars. आणि या आकाशगंगेमध्ये असणारे जे विविध घटक आहेत यांची देखील माहिती आपण इयत्ता 6वी मध्ये घेतलेली आहे. We also know the different types of stars also. And these stars are born out of nebulae. नेब्युली ज्याला मराठीत तेजोमेघ असे म्हणतात. या तेजोमेघापासून ताऱ्यांची निर्मिती होते हे देखील आपल्याला माहिती आहे. नेब्युली आर क्लाउड्स मेडअप ऑफ मेनली ऑफ हायड्रोजन गॅस अँड डस्ट पार्टिकल्स. हे जे तेजोमेघ आहेत हे प्रामुख्याने धूळ व हायड्रोजन वायूंचे बनलेले ढग असतात. द पार्टिकल्स इन दीज क्लाउड्स आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स वन अनदर ड्यू टू द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. म्हणजे गुरुत्वाकर्षणामुळे या तेजोमेघातील कणामध्ये आकर्षण निर्माण होते. ॲज अ रिझल्ट द क्लाउड कॉन्ट्रॅक्ट्स अँड बिकम्स डेन्स अँड स्फेरिकल इन शेप. आणि या आकुंचनाने तो ढग दाट व गोलाकार होतो. ॲट द सेम टाइम द प्रेशर ऑफ द गॅस ॲट द कोर ऑफ द क्लाउड इन्क्रीजेस कॉझिंग द टेम्परेचर टू राईज ट्रिमेंडसली अँड energy generation processes start here. Such a spherical cloud of hydrogen is called a star. बघा मुलांनो, आपण पाहिलं की गुरुत्वाकर्षणामुळे या तेजोमेघातील कणामध्ये आकर्षण निर्माण होते आणि आकुंचनाने तो ढग दाट गोलाकार होतो. आणि याच वेळी या ढगाच्या मधल्या भागात वायूचा दाब वाढल्याने तापमानामध्येही प्रचंड वाढ होते आणि तेथे ऊर्जा निर्मिती होऊ लागते. आणि अशा या हायड्रोजनच्या गोलाकार ढगाला तारा म्हणजेच स्टार असे म्हणतात. लॅटर प्रोसेसेस सच ॲज कॉन्ट्रॅक्शन, एक्सपान्शन, राईज इन टेम्परेचर एक्सेट्रा ब्रिंग अबाउट चेंजेस इन द नेचर ऑफ द स्टार अँड दीज चेंजेस ऑकर ओव्हर अ व्हेरी लाँग पिरियड ऑफ टाईम अँड कॉन्स्टिट्यूट द लाईफ सायकल ऑफ स्टार्स. आता पुढे तापमानात वाढ होणे, आकुंचन, प्रसरण या क्रियामुळे या ताऱ्यांचे स्वरूप बदलत जाते. द डिफरंट फॉर्म्स ऑफ द स्टार्स ॲट व्हेरियस स्टेजेस ड्युरिंग धिस लाईफ सायकल आर आयडेंटिफाईड ॲज डिफरंट टाईप्स ऑफ स्टार्स. आणि या प्रक्रियेसाठी फार मोठा कालावधी तर लागतोच आणि असा हा ताऱ्यांचा जीवनप्रवास असून ताऱ्यांचे विविध प्रकार याच स्वरूपामुळे आपल्याला पाहायला मिळतात. द फॉलोइंग फिगर शोज डिफरंट स्टेजेस इन द लाईफ सायकल ऑफ स्टार्स आफ्टर देअर बर्थ फ्रॉम अ नेब्युला. बघा, खालील चित्रामध्ये या तेजोमेघापासून म्हणजेच नेब्युलापासून निर्माण झालेल्या ताऱ्यांचे स्वरूप या ठिकाणी दाखवलेले आहे. ऑब्झर्व धिस केअरफुली आणि याचे तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करा. Now students, our solar system is a tiny part of a galaxy called the Milky Way, which is many times larger than the solar system. आपली सूर्यमाला ही त्यापेक्षा कित्येक पटींनी मोठ्या असलेल्या आकाशगंगेचा एक अत्यंत छोटासा भाग आहे. There are lakhs of stars in the Milky Way. आणि या आकाशगंगेमध्ये लक्षावधी तारे आहेत आणि त्यातले काही आपल्या सूर्यापेक्षाही कित्येक पटींनी मोठे आहेत. म्हणजेच सम ऑफ देम बीइंग मेनी टाइम्स बिगर दॅन आवर सन. सम ऑफ देम हॅव देअर ओन प्लॅनेटरी सिस्टीम. काहींना स्वतःची सूर्यमाला असते, प्लॅनेटरी सिस्टीम.
Stars in the Milky Way show a great diversity in color, brightness as well as size. आकाशगंगेतील ताऱ्यांमध्ये रंग, तेजस्विता तसेच आकारमानानुसार मोठी विविधता दिसून येते. Some stars which appear to be close to one another, making a particular figure, are together known as constellation. जवळजवळ एका विशिष्ट आकृतीत दिसणारे काही तारे मिळून तारका समूह बनतो आणि याबाबतची माहिती आपण या पाठामध्ये घेणार आहोत. But students, before that, let us learn a few basic concepts related to sky watching. So, first learn about sky and space. Sky. Standing in an open space, if we look at the sky on a cloudless night, we see numerous stars against a dark background. बघा, निरभ्र रात्री मोकळ्या जागेवरून आपण आभाळाकडे पाहिले तर काळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला अनेक चांदण्या दिसतात. The portion of Earth's atmosphere and the portion beyond that which can be seen in the form of a roof by our eyes while standing on the earth is called the sky. आणि म्हणूनच पृथ्वीच्या वातावरणाचा व त्याही पलीकडे नुसत्या डोळ्यांनी पृथ्वीवरून दिसू शकणारा व छताच्या स्वरूपात भासणारा जो भाग आहे त्यालाच आपण आकाश म्हणजे स्काय असे म्हणतो. नाव लेट्स लर्न अबाउट स्पेस. द कंटिन्युअस empty space between the spheres, that means planets, stars, etc. in the sky is called space. म्हणजे आकाशस्थ गोलांच्या, आकाशस्थ गोल म्हणजे तारे, ग्रह इत्यादी या दरम्यान असलेली पोकळीच्या स्वरूपातील जी सलग जागा आहे त्यालाच आपण काय म्हणतो, स्पेस म्हणजे अवकाश असे म्हणतो. इट मे कंटेन गॅस अँड डस्ट पार्टिकल्स. न्यूमरस स्टार क्लस्टर्स हॅव फॉर्म इन स्पेस. आता यामध्ये वायू व धूलिकण असू शकतात आणि अवकाशात ताऱ्यांचे असंख्य समूह तयार झाले आहेत. स्टुडंट्स, लेट्स डू वन ॲक्टिव्हिटी. स्टँड स्टिल इन अन ओपन स्पेस अँड लुक इन टू द डिस्टन्स. व्हॉट डू यू नोटीस अबाउट द ग्राउंड अँड द स्काय? एका मोकळ्या जागेवर स्थिर उभे राहून दूरवर नजर टाका. तुम्हाला जमीन व आकाश याविषयी काय जाणवते बरे? फार अवे द स्काय सीम्स टू बी टचिंग द ग्राउंड. द लाईन ॲट विच दे मीट इज कॉल्ड द हॉरिझॉन. बघा मुलांना, दूरवर पाहिले असता आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते. ते ज्या रेषेत मिळताच त्याला क्षितिज म्हणजेच हॉरिझॉन असे म्हणतात. नाव स्टिल लुकिंग इन टू द डिस्टन्स, turn around yourself and observe the ground and the sky as you do so. आता नजर दूरवर ठेवूनच स्वतःभोवती गोल फिरत फिरत आकाश व जमीन यांचे निरीक्षण करा. काय दिसेल बरे? While turning around oneself, the horizon will be seen to form a circle. स्वतःभोवती गोलाकार फिरता फिरता क्षितिजाचा गोल तयार होतो. And on looking up, the sky will appear to be a sphere based on this circle. आणि गोलाकार स्थितीत वर आपण पाहिले तर आकाश आपल्याला गोलाकृती भासते. The stars and planets moving in the sky appears to be moving on this sphere. म्हणजे आकाशात फिरणारे ग्रह व तारे याच गोलावरून सरकत असल्याचा आपल्याला भास होतो. This virtual sphere is called the celestial sphere. आणि या आभासी गोलालाच आपण खगोल म्हणजेच सेलेस्टियल स्फिअर असे म्हणतो. द सर्क्युलर हॉरिझॉन डिवाइड्स दिस स्फिअर इंटू 2 halves. आणि क्षितिज या खगोलाचे 2 अर्धगोलात विभाजन करते. नाव लेट्स लर्न सम बेसिक कन्सेप्ट्स. Students, while standing on the ground, the point on the celestial sphere exactly above our head is called the zenith. जमिनीवर उभे राहिल्यास आपल्या डोक्याच्या बरोबर वर असलेल्या खगोलावरील बिंदूला
आपण ऊर्ध्व बिंदू म्हणजेच झेनिथ असे म्हणतो. While standing on the ground, the point on the celestial sphere exactly below our feet is called the nadir. जमिनीवर उभे राहिल्यास आपल्या पायाच्या बरोबर खाली असलेल्या खगोलावरील बिंदूला आपण अधप बिंदू म्हणजे नादिर असे म्हणतो. Now, if we extend the axis of rotation of the earth in the north and the south directions, it will penetrate the celestial sphere at points called the celestial north pole and the celestial south pole respectively. बघा मुलांनो, पृथ्वीच्या भौगोलिक ध्रुवामधून जाणारी रेषा उत्तरेकडे वाढवली तर ती खगोलाला ज्या बिंदूत छेदते त्यास खगोलीय उत्तर ध्रुव म्हणजे सेलेस्टियल नॉर्थ पोल असे म्हणतात. तसेच ती रेषा दक्षिणेकडे वाढवली तर त्या खगोलास ज्या बिंदूत छेदते त्यास खगोलीय दक्षिण ध्रुव म्हणजे सेलेस्टियल साऊथ पोल असे म्हणतात. यालाच आपण सेलेस्टियल पोल्स असे देखील म्हणतो. Now, in astronomy, the great circle which passes through both the celestial poles and the observer's zenith and nadir is called a meridian. बघा, दोन्ही खगोलीय ध्रुवांमधून आणि निरीक्षकाच्या ऊर्ध्व आणि अधप बिंदूतून जाणाऱ्या या अर्धवर्तुळास मध्यमंडळ म्हणजे मेरिडियन असे म्हणतात. If we uniformly expand Earth's equator in all directions indefinitely, it will penetrate the celestial sphere along a circle, and this circle is known as the celestial equator, and it is in the same plane as the Earth's equator. पृथ्वीचे विषुववृत्त सर्व दिशांना अमर्याद वाढवले तर ते खगोलाला ज्या वर्तुळात छेदते त्या वर्तुळास सेलेस्टियल इक्वेटर म्हणजे वैश्विक वृत्त असे म्हणतात. स्टुडंट्स, द अर्थ मूव्स अराउंड द सन, बट सीन फ्रॉम द अर्थ द सन ॲपियर्स टू मूव्ह अलॉंग अ सर्कल ऑन द सेलेस्टियल स्फिअर. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, परंतु पृथ्वीवरून पाहता सूर्य फिरत असल्याचा आपल्याला आभास होतो. And this circle describing the apparent motion of the sun around the earth is called the ecliptic. सूर्याच्या खगोलावरील या भासमान मार्गाला आपण आयनिक वृत्त म्हणजे इक्लिप्टिक असे म्हणतात. पहा या ठिकाणी द सर्कल डिस्क्रायबिंग द apparent motion of the sun around the earth is called the ecliptic. Thank you.